किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी थंडगार असा मठ्ठा बनवणार आहे। चला तर मग बनवायला सुरुवात करूया। इथे मी 2 हिरव्या मिरच्या, अद्रक, 1 मोठा चमचा जिरे आणि 2 चमचे साखर घेतली आहे। आता हे सर्व आपण मिक्सर जारमध्ये बारीक वाटून घेऊ। मिक्सर जारमध्ये इथे मी साखर छान पावडर करून घेतली आहे त्याची। आता हे काढून घेऊ एका डिशमध्ये। मिक्सर जारमध्ये आता आपण हिरवी मिरची, जिरे आणि आलं इथे मी बारीक कट करून घेतलं आहे ते घालून घेऊ आणि हे मिक्सरला वाटून घेऊया। हे छान वाटून घेतलं आहे। आता यामध्ये मी थोडं पाणी घालून घेत आहे आणि याची फाईन पेस्ट तयार करून घेणार आहे। बघू शकता इथे मी याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। येथे मी मातीचं भांडं घेतलेलं आहे। यामध्ये मी दही बनवत असते। दही खूप छान बनते यामध्ये। आता यामध्येच आपण दही घालून घेऊ। येथे मी 2 वाट्या दही घालून घेत आहे। आता यामध्ये थंड पाणी घालून घेऊया आणि याचा आपण ताक तयार करून घेऊ। बघू शकता येथे मी ताक बनवून घेतला आहे। आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला घालून घेऊ। आता यामध्ये मी पिठी साखर घालून घेत आहे। अद्रक, हिरवी मिरची, जिरे याची फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती घालून घेऊ। आता मिक्सर जारमध्ये येथे मी 1 कप पाणी घालून घेतलं आहे ते घालून घेऊया। थोडं मीठ घालून घेऊ, अर्धा चमचा काळं मीठ। आता हा सर्व ताक आपण छान घुसळून घेऊ म्हणजे हा सर्व मसाला छान मिक्स होईल। आता यामध्ये मी बारीक कट करून घेतलेला पुदिना घालून घेत आहे। बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि हे छान ताक आता घुसळून घेऊया। मसाले घालून आपण ताक हे छान घुसळून घेतलं आहे। आता यामध्ये मी बर्फ घालून घेत आहे। आता हे छान हलवून घेऊया। बघू शकता थंडगार असा मठ्ठा आपला तयार आहे। बघू शकता थंडगार असा मठ्ठा आपला पिण्यासाठी तयार आहे। खूप छान झाला आहे। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत।